इथे आपण सुरमईचे पीस घेतले आहेत. हे मोठ्या सुरमईचे पीस आहेत. सुरमई आणल्या आपण त्याला 1 टेबलस्पून मीठ लावून घेतलेलं आहे. त्यानंतर मी हे सर्व साफ करून घेणार आहे. त्यानंतर आपण पीस चांगले पाण्याने धुवून घ्यायचे. आता आपण सुरमई मॅरिनेट करून घेणार आहोत. 2 टेबलस्पून मी इथे मसाला घेतलेला आहे. हळद घेतलेली आहे 1/2 टीस्पून. त्यानंतर हे मीठ घ्यायचे चवीनुसार. हा कोकम आगळ आहे. हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मॅरिनेशन करणार आहोत आपण. हे मिश्रण सर्व सुरमईंना आपण लावून घेणार आहोत. एका बाजूला आपण लावून घ्यायचे सुरुवातीला. पूर्णपणे सगळीकडे लागलं गेलं पाहिजे. सुरमई आपण 10 ते 15 मिनिटं मॅरिनेट करून ठेवायचे. फिशला जास्त वेळ मॅरिनेशन करायची गरज लागत नाही. आता आपण याचं कोटिंग तयार करून घेऊ. कोटिंगसाठी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर बारीक रवा घालून घेणार आहे. परत आपण थोडं थोडं हळद, मीठ, मसाला घालून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. आता यामध्ये मॅरिनेट केलेले सुरमईचे पीस आपण कोट करून घेणार आहोत. सर्व पीस आपण कोटिंग करून रेडी केले. आता आपण हे फ्राय करून घेऊ. तवा तापत ठेवलेला आहे. त्यामध्ये आता तेल घालायचे. तेल थोडंसं आपण जास्त घालणार आहोत कारण सुरमईचे पीस जाड आहेत. ते चांगले फ्राय झाले पाहिजेत. आता आपण गॅस हाय टू मीडियम करणार आहोत. थोडा वेळ हाय टू मीडियम फ्लेमवर आपण एक बाजू शेकून घेणार आहोत. त्यानंतर आपण दुसरी बाजू शेकून घ्यायची. आता आपण गॅस बारीक करून घ्यायचे. बारीक गॅसवर ही चांगली कडक होईपर्यंत शेकून घ्यायची, तळून घ्यायची. हे 3 पीस तळून झालेले आहेत. थोडेसे साईडला करून ठेवणार आहेत ते कडक होण्यासाठी. यामध्ये मी अजून एक पीस घालून घेणार आहे तळण्यासाठी. गॅस मध्यम ठेवायचा. आता हा पीस मी तळून घेणार आहे. त्याचबरोबर हे पीस आहेत ते मी बाजू पलटून ठेवणार आहे. सुरमईचे पीस थोडे जाड आहेत त्यामुळे ते चांगले शेकले पाहिजेत, क्रिस्पी झाले पाहिजेत. हा पीस सुद्धा चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण उरलेला पीस फ्राय करून घेणार आहोत. गरज लागली तर तेल थोडंसं तेल घालू शकतो आपण.
हे पीस परत परतून घ्यायचे कडक होण्यासाठी. आपली रेसिपी तयार आहे. आपण ती आता सर्व करून घेऊ.